हेलो गुड मॉर्निंग। नावी का उत्तराखंड दा माते दारी देवी देवस्थान के ना होकता देवी उत्तराखंड दा माते उत्तराखंड दा हाँ देवस्थान होकता देवी ದಾರಿ ದೇವಿ ಅಂದರೆ ಉತ್ತರಾಖಂಡದ ಮಾತೆ, ಅಂದರೆ ಉತ್ತರಾಖಂಡದ ಸಂಪೂರ್ಣ ಜವಾಬ್ದಾರಿ ಈಕೆಯದ್ದು. ಇದು ಇಲ್ಲಿ ನೋಡಿ ನಿಮಗೆ ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ, ಕೆಳಗಡೆ ನದಿ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಇದೆ. ಇದು ಹನುಮಾನ್ ಮಂದಿರ ದಾರಿ ಸಿಗ್ತದೆ. ಏನು ಕಾಣಿಸ್ತಾ ಇದೆ, ಇದೇ ದಾರಿ ದೇವಿ ಮಂದಿರ. ನಾವೀಗ ಅಲ್ಲಿಗೆ ಹೋಗ್ತಾ ಇದ್ದೀವಿ. ಬಹುಶಃ ನಿಮಗೆ ನೆನಪಿರ್ಬೋದು, 5-6 ವರ್ಷದ ಹಿಂದೆ ಇಲ್ಲಿ ಮಹಾಪ್ರಳಯ ಆಗಿತ್ತು. ಇದಕ್ಕೆ ಒಂದು ಕಾರಣ ಏನು ಹೇಳ್ತಾರೆ ಅಂದರೆ, ಈ ದಾರಿದೇವಿ ಮಂದಿರ ಕೆಳಗಡೆ ಇತ್ತು. ಇಲ್ಲಿ ಪವರ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಅಂತ ಏನೋ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಹೋಗಂತ ಹೋಗಿ ಈ ದಾರಿದೇವಿ ಮಂದಿರವನ್ನು ಮೇಲುಗಡೆ ತಗೊಬಂದರು. ಮೇಲುಗಡೆ ತಗೊಬಂದು ಕೆಲವೇ ನಿಮಿಷಗಳಲ್ಲಿ ಕೇದಾರನಾಥಲ್ಲಿ ಪ್ರವಾಹ ಉದ್ಭವ ಆಯಿತು. ಈ ದಾರಿದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ ಒಂದು ದೇವಿಯನ್ನು ಇವರು ತಮ್ಮ ಸ್ವಾರ್ಥಕ್ಕೋಸ್ಕರ ಬಳಸಿಕೊಂಡಿದ್ದೆ ಇಲ್ಲಿ ಈ ಒಂದು ಮಹಾಪ್ರವಾಹಕ್ಕೆ ಕಾರಣ, ಒಂದು ಕಾರಣ ಅಂತ ಇಲ್ಲಿನ ಜನ ಹೇಳ್ತಾರೆ. ಅತ್ಯಂತ ಸುಂದರವಾದ ಮಂದಿರ ನೋಡೋಣ. ಒಳಗಡೆ ಕ್ಯಾಮ್ರಾ ಎಲ್ಲೋ ಇದೆಯೋ ಇಲ್ಲವೋ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಶಕ್ತಿ ದಾರಿ ದೇವಿ ಮಂದಿರ ಧರ್ಮಶಾಲ. ಮಧ್ಯ ದಾರಿಯಲ್ಲಿ ಮಧ್ಯ ಮಧ್ಯ ಗುಡಿಗಳಿದೆ. ಅಥೈರ ಅತ್ಯಂತ ರುದ್ರ ರಮಣೀಯ ಪರಿಸರ.
ನಿಮಿಷದಲ್ಲಿ ನಾವು ಕೆಳಗಡೆ ಇಳಿಬೋದು. ಹತ್ತುವಾಗ ಮಾತ್ರ ಒಂದು 20 ನಿಮಿಷ ಬೇಕಾಗ್ಬೋದು. ಎಷ್ಟು ಸುಂದರವಾಗಿದೆ ದೇವಸ್ಥಾನ. ಇದನ್ನು ಯಾಕೆ ನಮ್ಮವರು ಮೇಲೆತ್ತಿ ಇದನ್ನು ಒಂದು ವಿನಾಶ ಇದನ್ನು ಸ್ಥಿತಿಯನ್ನು ಸ್ಥಳಾಂತರಿಸಿದ್ರು ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಏನು ಮಾಡಲಿಕ್ಕಾಗೋದಿಲ್ಲ, ಏನಾಗಬೇಕು ಅದೇ ಆಗಬೇಕು. ಪವರ್ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ಅಂತ ಯಾವುದೋ ನೆಪದಲ್ಲಿ ದೇವಸ್ಥಾನ ಮೇಲೆತ್ತಿದ್ದಾರೆ. ಕೆಲವೊಂದು ಅಂಗಡಿಗಳಿದ್ದಾವೆ, ಪ್ರಸಾದ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ಬೇಕು ನಾವು ಇಲ್ಲಿಗೆ. ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ತಗೊಂಡು ಹೋಗಬೇಕು, ಇಲ್ಲಿ ಸಿಗ್ತಾ ಇದೆ. ನೈವೇದ್ಯಕ್ಕೆ ಹೂವನ್ನು ಇಲ್ಲಿ ಇಟ್ಟಿದ್ದಾರೆ. ದಾಸವಾಳ ಹೂವು ಒಂದು ಹೂವಿದೆ, ಅದು ಚಪ್ಪಲಿ ಮಾಡಬೇಕು. ಮಂದಿರಕ್ಕೆ ಸಾವಧಾನ, ಪೂಜಾ ಸಾಮಗ್ರಿ ಕಿ ಸ್ವಯಂ ರಕ್ಷಾ ಕರೆ ಜೀವಿಕೆ ಪವರ್ ವರ್ಕ್ ಇನ್ ಅಂಡರ್ ಪ್ರೋಗ್ರೆಸ್. ಸೋಮರಾತಿಗಾಧಿಕಾಮಿ ಬಂಧನ್ ದುರ್ಗಾತಿಥಿ ತಾಮಕ್ಕಿ ವರ್ಣಾಂತಪಸಾತ್ಯುರಂತಿ ವೈ ಅಷ್ಟಾಂ ದುರ್ಗಾ ದೇವೀ ಶರಣಮಂ ಪ್ರಪತ್ಯೆ ಸುತರ ಸುತರಸೇ ನಮಃ ಹೇತುಂ ಪಾರಯಾನಮ್ಯೋ ಅಸ್ಮಾನ್ ಸ್ವಸ್ತಿ ಪ್ರತಿ ದುರ್ಗಾ ವಿಶ್ವಾ ಪೂಶ್ಚ ಪೃಥ್ವಿ ಬಹುಧಾನ ವಿಭವಾತ್ಮಕಾಯತನೆಯ ಶಯೋ ವಿಶ್ವಾನ ದುರ್ಗಾ ಜಾತವೇದಸ್ ಅಗ್ನೇಯತ್ಯಧಾತನು ನ ಪ್ರಸನ್ನಜಿತೋ ಹೋಮನಮಗ್ನಿ ಪರಮಸಹಸ್ತಾತನ ವರ್ಷ ದುರ್ಗಾ ವಿಶ್ವಾಕ್ಷಾಮದೇವತಿ ದುರ್ಗಾತ್ಯಗ್ನಿ ತತ್ನೋಷಿಕೇಚಿತ್ಸ್ವಾಂಚಾಗ್ನಿತಮೋಭಿಪ್ರಯಸಂತಸ್ವಭಗಮಾಯಸಗೋಪಿಜ್ಯುಷ್ಟಮೋಯಜ್ಞಿಷ್ಕೃತವೇಂದ್ಯ ವಿಷ್ಣುವರ್ಣಸಂಚರಣಾಗಸ್ಟಮೇಲೋಕೇಮಾದೇ ನೋತೃಕೇಪ್ಚೋದಯ ಆತ್ ಏಕದಂತಾವಿದ್ಮುಖತುಂಡಾಯಿತಿ ಮಿತನ್ನೋದಂತೆ ಪ್ರಚೋದಯಾತ್ ಓಂ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೇ ಶಿವೇ ಸರ್ವಾರ್ಥ
फोटो थैंक यू।
ಇದು ದಾರಿದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ, ಅತ್ಯಂತ ಫೇಮಸ್ ದೇವಸ್ಥಾನ ಇದು. ಉತ್ತರಾಖಂಡದ ಮಾತೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇಲ್ಲಿ ಕರೆಂಟ್ ಉತ್ಪಾದನೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಂತ ಹೋಗಿ ಪಾನಗಡೆ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಕೇದಾರನಾಥಲ್ಲಿ ಕಳೆದ 2-3 ವರ್ಷದಿಂದ ಪ್ರವಾಹ ಆಯ್ತಲ್ಲ, ಅದಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ ನಿಮಗೆ ಕಾಣಿಸ್ಬೋದು. ಇದು ಶಿಲೆ, ಇದು ಭೂಮಿಯಿಂದನೇ ಇತ್ತು, ಇದನ್ನ ಏನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ ಎತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವರು ಕರೆಂಟ್ ಉತ್ಪಾದನೆ ಮಾಡೋಕ್ಕೆ ಅಂತ ಹೋಗಿ ಇದನ್ನು ಎತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅಲ್ಲಿ ಡ್ಯಾಮ್ ಕಟ್ಟಿದ್ದಾರೆ ಅಂತ, ಮುಂದೆ ಜಿ ವಿ ಕೆ ಪವರ್ನವರು ಇದನ್ನು ಎತ್ತಿದ್ದಾರೆ. ಹೀಗಾಗಿ ದೇವಿ ಮುನಿದಿದ್ದಾಳೆ, ಪ್ರವಾಹ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಆಗಿದೆ, ಪ್ರವಾಹ ಆಗಿದೆ. ಎಷ್ಟು ಸುಂದರ ದೇವಸ್ಥಾನ ಅಂದರೆ ಕಲ್ಪನೆಗೂ ಸಿಗುತ್ತಿಲ್ಲ, ಅಷ್ಟು ಸುಂದರವಾದ ದೇವಸ್ಥಾನ. ಇದನ್ನು ಇವರು ಸ್ವಾರ್ಥಕ್ಕೋಸ್ಕರ ಬಳಸ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. महाभारत का युद्ध जीता, उसके बाद उनको श्राप मिला. श्राप भी ये मिला कि उन्होंने किसी ने अपने भाई, जो आपने पता ही आपको महाभारत में, तो पितामह का वध किया. उनके ही अपने सगे संबंधियों का सबका वध करना पड़ा. तो उसके लिए उनको मोक्ष के लिए श्री कृष्ण ने कहा कि आप केदारनाथ चले जाओ, वहाँ पर भगवान शिव जी आपको जो है दर्शन देंगे, तब जाके. तो शिव जी ने भी मना कर दिया उनको दर्शन देने के लिए, तुम तो ब्रह्म हत्या के होगी, पता नहीं कितने ब्राह्मणों को मारा होगा, गुरुजनों को मारा है आपने, पिता को मारा आपने. तो शिव ने कहा मैं तुम्हें दर्शन तो दूंगा नहीं इतनी आसानी. तो वो तो ऊपर की कहानी, लेकिन वो आए थे इधर से ही होते हुए, धारी गांव से होते हुए. तो यहाँ साक्ष्य मिलते हैं उनके. धारी से अभी 3-4 किलोमीटर आगे एक भीमपानी गाँव है. हाँ, तो भीमपानी में जब उन्होंने स्नान इत्यादि किया था, तो कहा जाता है कि भीम ने जो है अपने जो वज्र था उसके पास गदा, उसे प्रहार किया, तो वहाँ पर जल आया. तो उसका नाम, उस क्षेत्र का नाम भीमपानी पड़ गया. फिर वहाँ से आते हुए यहाँ धारी गांव में आए. तो प्रचलित है कि धारी में उन्होंने कुछ अनाज इत्यादि कुछ मांगा, उससे जो है उनको मिला नहीं यहाँ से. तो उन्होंने यहाँ पे श्राप भी दिया धारी गांव को कि यहाँ पे जो है कभी धान पैदा ना हो, धान मांगा था उन्होंने. फिर उनको थोड़ा प्यास लगी ऊपर इसी रास्ते से, तो ऊपर उनका एक छोटा सा पानी आता है वहाँ पर, तो ना पानी कहते हैं उसको. तो वो अनामिका उंगली से भीम ने धरती पे छेद किया था. उस समय जो पुरुष थे वो भी विशाल गाय थे, तो उनकी अनामिका कितनी रही होगी, उसने छेद किया वहाँ पे उसके पानी. फिर जाते जाते आगे यहाँ से केदारनाथ चले गए. तो उस समय की इसका मंदिर का साक्ष्य मिलता है कि ये द्वापर की धारी कही जाती है. तो फिर जब ये नीचे थी पहले माता की मूर्ति, फिर उसके बाद जो है इसमें विराय आया 1800 में, जब ऊपर पहाड़ टूट गया नदी में, तो उसमें भी कुछ इसका जो अस्तित्व था वो बह गया. उसके बाद धीरे धीरे जब पानी शांत हुआ, उसमें ढूंढा गया देवी को, तो मूर्ति तो मिल गई थी. फिर इसको स्थापित किया नीचे, यहीं इसके नीचे पहाड़ था ये. तो ये तो डैम के जो जी वी के कंपनी का प्रोजेक्ट है, आप यहाँ से आगे जाओगे 12-10 किलोमीटर, तो वहाँ पे बहुत बड़ा डैम बना हुआ है. उसके चक्कर में ये देवी ऊपर उठी हुई है, पहले ऐसे नहीं था. पहले उसके भी नीचे नदी थी, नदी के ऊपर बहुत बड़ी शिलाखंड थी, उसके ऊपर देवी की मूर्ति थी. तो तब से इसका इतिहास माना जाता है. और दूसरा, ये जो हम आप पढ़ोगे इसमें, तो ये जो उत्तराखंड है, इसको हम केदारखंड के नाम से जानते हैं. केदार मतलब होता है दलदली भूमि. तो आप यहाँ से ऊपर चले जाओगे रुद्रप्रयाग साइड, तो आपको हर जगह घाटियाँ दिखाई देंगी, पहाड़ दिखाई देंगे. यहाँ से नीचे जब आप जाओगे तो आपको खुले मैदान दिखाई देंगे. तो जब पार्वती जी आती थी कैलाश से होते हुए अपने माई के दक्ष प्रजापति के घर में हरिद्वार कनखल में, तो कहा जाता था यहाँ से उसका क्षेत्र, वो कहती थी कि अब मैं अपने क्षेत्र में आ गई हूँ. तो यहाँ से 15 किलोमीटर आगे श्रीनगर है, तो उसका नाम है श्रीपुरी. आप वेदों में उसका नाम, पुराणों में श्रीपुरी नाम से आता है. श्रीपुर भी वही हुआ, नगर भी वही हुआ. आप पूर्व नगर संस्कृत में देखोगे तो एक ही चीज़ है. तो वो धीरे धीरे वो नगर बन गया पूर्व. तो उस श्रीपुर, यहाँ से जो है श्री क्षेत्र शुरू हो जाता है. तो श्री क्षेत्र मतलब वो यहाँ पर आ करके ऐसे उसको महसूस हुआ कि अब मैं अपने इलाके में आ चुकी हूँ. तो यहाँ से जो है वो धीरे धीरे नीचे श्रीनगर का पूरा क्षेत्र और ऋषिकेश होते हुए हरिद्वार, वो उनका अपना क्षेत्र है. तो यहाँ पे उन्होंने थोड़ा विश्राम किया था. तो इसलिए जो है ये जो है देवी, धारी देवी के नाम से जो गांव है उसके नाम से इसका नाम प्रचलित हुआ. और यहीं पे ऊपर कल्यासौड़ है. तो कल्यासौड़ के और धारी के जितने पांडे जो लोग हैं वो इसके पुजारी हैं धारी देवी के. तो यही इसका एक छोटा सा इतिहास है.